चांगलं काढलंय ना, असं माझं पण काढ ना जरा. दिवसानंतर आमच्याकडे नॉनव्हेज रेसिपी बनले. आंब्याची उसरी असते ना, सुकीवाली. 4 दिवस आहे आता मला भेटायला. आम्ही ना भरपूर आराम केलाय, सगळ्यांनी खूप आराम केलाय. पाऊस बघा पडतोय सकाळपासनं, आता जरा जोरातच पडायला लागलाय. हे बघा सगळं वातावरण इतकं थंड झालं ना, काय विचारू नका. इतका गारठा पडलाय, जसं काही थंडी बघा एकदम पडते ना तसं झालंय. समोर ते बघा धुकं पण दिसतंय डोंगरात बघा. आणि तुम्हाला टायमिंग सांगते मी, तुम्ही एक अंदाज घ्या किती वाजले असतील. तुम्हाला मी घड्याळ दाखवते, चला. पावसाळी ढग. हे बघा दुपारचा 1 वाजलाय बरोबर. आमचं घड्याळ की नाही 5 मिनटं पुढे. खूप थंड वातावरण झालंय. इथे कुणाल चाललंय, तिचा काय अभ्यास चाललाय. आणि काय पाणी भरतात, ते पावसाचं पाणी जमा आलं ना, मी आता थोडंसं भरलं आणि ते आता भरतायत. आळच भरलंय ना आज, वातावरण आळसावल्यासारखं झालंय आज. बोला. हा एकदम थंड, म्हणजे असं वाटतं काय काम करू नये, गप झोपून जावं, इतकं गारठा वाढलाय. बर्फासारखं थंड झालंय एकदम. कोण बोलेल का 1 वाजला असं बोलेल? काय वाजलं आता, थंड आहे वातावरण एवढं काय. झाडं मात्र खूप झालेत हा पावसामुळे, त्यांना पाणी भेटतं ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला घड्याळ दाखवलं, दुपारचं 1 वाजलाय आणि आता पाऊस बघा पुन्हा, म्हणजे जोर वाढलाय पावसाचा. आळस, आज आळसावलेला दिवस आहे आमच्याकडे. सगळीजण आता आळस काढतात, सगळेच, मी पण त्यात. आमचा पोराची पेंटिंग चालू आहे. हा बघा, हे असं बसले तिथे. मला पोरगा काम करतोय, काय कुणाला तर चालू आहे, कुणाला तर बघा हे त्याचं चालू असतं. बघ पेंटिंग बघ आजची का सुरेख काढले तुम्ही. हो, त्याने आज काहीतरी वेगळं असं काढलंय, तुम्हाला मी दाखवते या थोडंफार. बघा, तुम्ही बसू नको, अजून पायाला त्रास होईल. हे बघा, जरा जवळ घे बाई. हा चांगलं काढलंय ना, असं माझं पण काढ ना जरा. पाय काय बोलतं, पाय बरा आहे तुझा? विचारतात सर्वजण कसा आहे कुणालचा पाय. आराम पडलाय औषधाने? आता बघू, अजून 2 दिवस औषधाचा कोर्स आहे ना. जर का नाही फरक पडला मग एक्सरे वगैरे काढून घेणार आहे, सगळं बघणार चेक करून. मग काय रे, सुट्टी आहे ना ट्युशनला? हा, आत्ताला म्हणजे आज शेवटचा सुट्टीचा दिवस आहे, 4 दिवस सुट्टी होती. हां, आता उद्याला मग सोडायला जायला लागला मला. मग जाऊया उद्याला मग. आणि खरं म्हटलं तर ना, अजून ती काकडीची एक रेसिपी म्हणजे शेअर करायची होती. आज मी विचार केला होता, पण पावसाने सगळा गोंधळ केलेला आहे. ते टोपातलं म्हणतात ना, धोंडच बघा म्हणतात, त्या रेसिपीसाठी मला म्हणजे कमेंट आलेल्या आहेत. पण आता पाऊस आहे म्हणून जरा थांबले मी. कारण काय होतं, चुलीवरती ना खूप छान म्हणतात ह्या रेसिपी. त्याच्यामुळे म्हटलं चुलीवरती शेअर करायचा माझा प्रयत्न असतो. चव छान अशी भारी येते चव चुलीतल्या रेसिपीची. तर बघू आता कसं पावसाचा अंदाज घेते वातावरण. मग हे पाऊस थांबला ना का तुमच्याशी मग मी शेअर करीन मग धोंडस ही रेसिपी. चला जेवायला चला. आणि खूप दिवसानंतर आमच्याकडे नॉनव्हेज रेसिपी बनले. लाईट नॉनव्हेज रेसिपी म्हणजे सुकी मच्छी बघा असते, ते बनवले. तुम्हाला मी दाखवते. पुन्हा कांदा कापते, पुन्हा काकडी पण घे. काकडी घे मग, काकडी आणि कांदे घे. म्हणजे हे आम्हाला आवडतं, कुणाला तर माझ्या आवडीची हे आहे सुकट. असं पुऱ्या घरभर आहे ना, मस्त असा वास सुटलाय. ज्यांना ज्यांना सुकी मच्छी आवडत असेल ना त्यांना आवडेल खायला आणि बघायला पण आवडेल. तुम्हाला मी दाखवते. असा मस्त असा घमघमाट सुटलाय. चला जेवायला चला नंतर. हे बघा असं मस्त कालवण केलं या. कालवण आणि फक्त भात. आज सकाळी नाश्ता थोडासा हेवी झालाय म्हणून फक्त भातच. हे बघा, हे बळे असतात ना, काय म्हणतात तुम्ही, बळे म्हणता का बगे म्हणतात? म्हणजे मी बगी म्हणते, काही जण बळे पण म्हणतात बघा.
आणि असं पातळ केलं असं पातळ छान लागतं. असं गरम गरम प्यायचा खूप मस्त लागतो. त्यात टाकलं ही आंब्याची उसरी असते ना सुकीवाली ही बघा, आणि बटाटा टाकलाय. हे आमचं फेवरेट जेवण आहे आजचं शुक्रवारचं. झाकून ठेवते, गरम आहे खूप एकदम. थंड वातावरणामध्ये एकदम मस्त ना. आमच्याकडे जरा पसारा पडलाय, कुणाला कांदा कापतोय. आणि हा जो दरवाजा आहे तिकडनं जी आता हवा येते ना, अगदी AC सारखी हवा सुटलेली आहे. AC पण तिच्या पुढे फेल आहे. चला जेवायला चला. झालं, पाऊस थांबलाय जरा. काय जे आवडीचं कालवण तूच खाते कालवण. कुणाच्या बाबांना आवडत नाही ते. बघा आमच्याकडे बघा. पण खाणं ना, सकाळी नाश्ता झालाय पोटभर करून, त्याच्यामुळे मग ते म्हणाले की तुमच्या आवडीचं बनवा, मला काही जास्त म्हणजे जेवण नकोय. खातील ते पण जरासं खातील, असं जास्त जेवणार नाही. मग संध्याकाळी त्यांच्या आवडीचं बनवणार मी. लवकर काढून तुझं काय चेहऱ्यावरती, कोणाच्या चेहऱ्यावरती? तुझ्या. माझ्या चेहऱ्यावरती आज आळस भरलाय ना, काय काम केलं मला ना. नाही काळच भरलाय. मला पाऊस आहे, कुठे जातं काय करू. हा पाऊस असतो ना, त्याच्यामुळे मग घराभर पडता येत नाही. म्हणून असं चिखलातनं तरी काय काम करणार, ते करायचं होतं. त्याच्यात एवढा गार वारा सुटलाय. काय आता आज ते समोरचं साफ करायचं होतं पण राहिलं. परत ते खत पण टाकायचं होतं झाडांना, ते पण राहून गेलं. कारण पावसातनं टाकलं तरी पण ते वाया जाणार ना, वाहून जातं ना सगळं. ते वाहून नाही झालं पण पाणी जास्त चांगलं नसतं ना. पण सुकं टाकलं तर बरं. 2 दिवसानंतर पाऊस पडला तर जमिनी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे खत वगैरे, पण पावसाने जरा. पण पाऊस पडला ते बरं झालं ना, पण झाडांना पाणी भेटलं ना. पण पाऊस आता किती दिवस नव्हता. आता आपलं पाऊस झाडांची सोय झाली. किती दिवस आता काय 15 दिवस झाडांना नाही पाणी भेटलं तरी चालून जातं ना. सुकली होती जमीन चांगली. 8 दिवस पाऊस नाही पडला. माती अशी वरती ना अशी सुकी सुकी झालेली, मी बघितलं काल चेक करून. पावसाला बरा आहे, झाडाला हिरवळ भेटली झाडाला. चला मग आता जेवूया. चला पटापट सगळं थोडा वेळ आराम करा, नंतरला मग संध्याकाळी उठून करू मग काम काय आहे ते. बसून बसून पण कंटाळा येतो ना, कामाची सवय असली का. त्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत त्या दगडी तुला तू उचलशील ना, पेलवान आहेस ना तू. नाही नाही, त्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत ना, त्या उचलून म्हटलं साईडला करूया ना आपण, असं बोलवते. तू उचलशील ना, बाहेर पडेल ना. एवढी मोठी दगड उचलायला का मी एकदम मोठी नाही काय, त्या बारक्या काय आपण तसं ढकलून ढकलून एक साईडला करून असं सगळी घाल. आपल्याला होतील त्या उचलूया आपण. मग आपल्या जे आपल्याला पाय उचलते तेवढं उचलते. बघू जरा पाऊस थांबला का करू मग संध्याकाळी तेवढं करून टाकूया ना. चिखलात आता तू करणार आहेस? चिखलात नाही रे, जरा आता ऊन जरा पडलं वाटलं ना. पाऊस काय थोडं काय दिवसभर राहणार. पाऊस आज 4 दिवस आहे आता. मला भेटायला जाणार नाही 3 दिवस. तेवढं करूया ना. मग ते आजूबाजू सगळं ते दगडी जातील ना, एक साईडला जागा तेवढी मोकळी होऊन जाईल. मग छोटी छोटी संध्याकाळची वेळ आहे, आता चहा ठेवलाय. आज मस्त असा चहाचा पाट टाकते आतमध्ये, वेलची पण टाकले. एवढं गारठा आहे ना हवेत, चहाची आता खूप गरज वाटते. पाऊस आहे ना थोडासा थांबलाय. हा बघा, जरा कडू दे चहा. असं गवती चहा कोणाकोणाला आवडतो सांगा कमेंट करून. मस्त असं आलं पण टाकलंय, हे बघा आलं चेचून टाकलंय. किसून नाही टाकत मी, चेचूनच टाकते. किसून आहे ना ते रस वगैरे बघा बरोबर निघत नाही मग ते. चला चहा पियाला ये. कुणाल, ओ कुणाल, बबुआ उठव त्याला, उठव. आज झोप काय उडत नाही आमची. मी नाही झोपलेली, हे दोघच जण झोपले होते. मला झोपायला भेटलंच नाही. आणि असं वाटतं ना जसं काय ते महाबळेश्वर लोणावळा ना, म्हणजे आठवण येते. हो की नाही, खरोखर ना असं वातावरण आहे खरोखर. एकदम असं गारठून गेलो आज आम्ही. आता चहा प्यायल्याशिवाय काय चैन नाही पडणार. उठा ना कुणाला, झोपलाय. असं पहिलं झालं ना पावसाचं वातावरण एवढं, म्हणजे इतका पावसाळा झाला पण असं कधी वाटलं नव्हतं. आज पाऊस कमी होता, म्हणजे होता पाऊस पण कमी. पण जो थंडावा होता ना पावसामध्ये, बापरे. थंडी पडेल, हो ना, थंडीची सुरुवात झाली. हवा गार येणार आता. सगळं दारं खिडक्या लावून आज आम्ही बसलोय सकाळपासून. आता हा मागचा दरवाजा बघा उघडला, नाही तर दिवसभर सगळं बंदच आहे.
हा बघा आपला चहा तयार झालाय. आज काय बनवत आहे? हो मॅडम, काय बनवत आहे? काय खायचं तुम्हाला? वर्गा काय मग बनवता मगाशी? आज ना आमच्याकडे अंडा बिर्याणी बनवते. अंडा बिर्याणी का भेट कुणाला खायचे आणि कुणाच्या बाबांना खायचे, त्याच्यामुळे बनवते. इथे ना अंडी ठेवली तुकड्यावर. हे बघा गरम आहे. आज नॉनव्हेजचा दिवस आहे ना. नॉनव्हेज लय दिवस, किती दिवस आता काही नाही छोटं नाही. काय खाल्लेलं नाही नवरात्रीमध्ये, काय असं बनवलेलंच नाही आम्ही. त्याच्यामुळे आज म्हटलं बनवलं. आज पुरा दिवस आम्ही नॉनव्हेजच खाते ना. आज आम्ही ना भरपूर आराम केलाय, सगळ्यांनी खूप आराम केले. आज बाकी कामं नाही. मी पण मगाशी जवळजवळ 1.5 तास मी झोपली होती. माझं सगळं काम केलं युट्यूबचं आणि आराम केला भरपूर. गॅस बारीक कर, पटापट बनवेल. त्याच्यात रेसिपी तुमची शेअर करीन मी, पण आज नको, नंतर एकदम मस्त अशी दाखवेल तुम्हाला. चुलीवरती खूप छान बनते ही रेसिपी. ते आपण ते चिकन हंडी बनवली ना, बनवायला पाहिजे. चिकन हंडी बनवायची. चिकन हंडी असते बघा, खूप मस्त बनते ती रेसिपी. मी चिकन हंडी जरा पाऊस गेला ना, मी दाखवेन तुम्हाला. म्हणजे बरेच दिवस मला दाखवायची इच्छा आहे, पण या पावसामुळे जरा राहिलंय. आणि आता हे सणाचे पण दिवस होते ना, नवरात्री वगैरे, त्याच्यामुळे नॉनव्हेज थोडंसं मी बाजूला केलं होतं. पण जेव्हा आता कधी बनवीन ना, तर मी दाखवेन तुम्हाला. आणि त्यासाठी हंडी लागायची, मातीचं ते भांडं लागतं ना. मडकं काय झालं आपलं होतं ना आपल्याकडे, कुठलं ते आपल्याला आणावं लागेल बाजारात. बघायला लागेल मडकं घ्यावं लागेल पहिले. मडकं नाही त्याला, मडकं थोडी बोलतात, हंडी बोलतात. काय हंडी? एखादी त्या हंडी, क्रॅक झाला ते दोनच एक दुसरं काय काय माहिती, दुसरं छोट्यावर बारकं ते काय तिथे बाहेर एकदम छोटं आहे. काय आहे तिथे आहे, पण ते नाही, ते खूप छोटं आहे. मटकं खाण्याला सलाड बनवूया. मी नाही फास्ट गॅसवरती ठेवलेला, म्हणून बारीक गॅसवर ठेवलं, तिथे पण आवाज येतोय. टोमॅटो बघ कसं कसं पाहिजे सलाड, बारीक का हात बरोबर आहे. बारता आहे बारीक ते लांब लांब कटिंग करून. कचुंबर बरं नाही, ते कचुंबर ह्याला गोडा जेवणाला बरं. गोडा जेवण बनवतो ना, कचुंबर पण बोलतात, कचुंबर, कोथिंबीर मराठीमध्ये कोथिंबीर आणि कचुंबर हिंदीमध्ये काय माहिती. कचुंबर मी शब्द ऐकलाय कुठेतरी. कोणत्या मी तर कोशिंबीरच ऐकलं. मी ऐकलं बाबा कोशिंबीर. पावसाने आपल्या घरात कोंडून ठेवलं ना. पण पावसाने घरातली बाहेरची कामं नाही. आम्ही आज घराच्या बाहेर पडलेलोच नाही पावसामुळे. घरातच आहे पुरा दिवस. सकाळी फक्त थोडा वेळ बाहेर पडलो होतो, पुरा दिवस घरात होतो. आज का दिन घर के अंदर. आज सगळ्यांचीच कोंडी झालेली आहे, सगळ्यांचीच. काका मग बाहेर फिरायला आले ना, कंटाळून आले. हा मग आता थंडी पण लय आहे घरात, कंटाळायचं घरात. कोबीचा सलाड, कोबी टाकायची कोथिंबीरचा भाव काय आज गडगडलाय. कोथिंबीर कोण बोललं? भाव कमी झालाय. मी न्यूजला ऐकलं ना, कोथिंबीरचा भाव कमी झाला. कमी म्हणजे कितीला? 30 रुपये जुडी झाला. 25-30 रुपये. मग 30 रुपये जोडी म्हणजे स्वस्त आले. मग काय 5 रुपये जुडी. गव्हर्नमेंटला आजची जरा न्यूज वरती बघत जावा जरा. न्यूज काय आजचा माहिती आहे, आज रुपया गडगडला. 35 पैसे खाली आलो आपण. 35 पैसे कोथिंबीरचा भाव पण गडगडला. मार्केटमध्ये 35 पैसे आपल्या रुपयाचा रेट कमी झाला. नाही मग कोथिंबीरचा भाव का गडगडला? आता कोथिंबीरचा भाव काय गडगडलेला, तर ते आता पाऊस कमी झाला ना, मग कोथिंबीर आता आली असेल बाजारात जास्त. मध्ये पाऊस नव्हता ना 10 दिवस, त्यावेळी आपण लावले ना ती व्यवस्थित होऊ दे. लावली तुझ्या मग ती 1 रुपयाला विकली, 1 रुपयाला सगळ्या. मी घरात खायला होईल ना आपल्याला, म्हणून लावले. कांदा तिकडे डोळे झोंबले माझे. बाबू बघ, हे बघ काकडी बघ, हे बघ काकडीचा कडवटपणा असता काढायचा. याची गोल फिरवायची ना, मग कडूपणा. गावठी काकडी थोडी जरी कडू असते. गावठी कांदा दुसरी सफेदवाले पण कडू असते ना. ते जरा असं फिरवलं ना की कडवटपणा सापडी घेऊन साफ करायची. या बाबूचा जरा काकडी साफ करायचं की. बाबू आपला सल्ला ओके.
काय कोथिंबीर नाही ना? कोथिंबीर आणि लिंबूचा अजून हे नाही. लिंबू बघ. त्याला चाट मसाला आंबट पण असतो, चालू दे. कोथिंबीर आपली जुगाडवाला कोशिंबीर आहे. चालतं. चिली फ्लेक्स. आपल्या चिली चिली फ्लेक्स वगैरे. हा, हा. ते टाकलं की अजून चांगलं. ते चिली फ्लेक्स कोथिंबीर वगैरे वर मारलं ना हे की त्याला दिसायला पण चांगलं वाटतं. आता कसं चांगलं, आता कसं वेगळं वाटतं. सगळं मिक्स झाला सॅलड बघा. कांदा बिंदा सगळा वेगळा झाला ना, चवीला पण चांगलं लागतं. नुसतं जरी असं खाल्लं ना तरी बस. काय काय जण असं हे असंच खातात, जेवत नाही माहिती आहे. सलाड खाऊन जाणारे, सलाड खायला आहेत ना, मग शरीरासाठी चांगलं आहे ते. नो टेन्शन. झालं, चला चांगली सलाड चांगला तयार आपला. गरम आहे वातावरण थंड आहे ना एकदम. गरम आहे, मग गरमच खायचं. वातावरण काय पूर्ण मॅसेज का चालू आहे सगळे. हे घे, चल जेवायला. जेवायला घेतला गरम गरम खावा. थंड आहे वातावरण. आणि ही बघा आपली अंडा बिर्याणी तयार झाले. जोडीला सलाड. कुणाला घे तुझं ताट झालं. बसलेत जेवायला सगळेजण. एक नंबर झाले, मस्त झाले. चांगले झाले. आवडली. हळू काळू कसा ठसका लागेल. कोंडून राहणारा दिवस आमचा आजचा. हा? बरोबर ना, बरोबर बोललाच रे. तर आजचा आमचा क्वारंटाईन दिवस आहे. कुणाल म्हणतोय आई क्वारंटाईन दिवस आहे आजचा. म्हणजे घराच्या बाहेर गेलेलोच नाहीये. त्याच्यामुळे तो बोलला मगाशी असा. आणि बिर्याणी खूप छान झाली. तुम्हाला जर का रेसिपी हवी असेल ना तर कमेंट करा, मी शेअर करीन तुमच्याशी. अगदी पटकन होते आणि कमी साहित्यामध्ये होते. तर चला आता व्हिडिओ आजचा मी इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आमचा क्वारंटाईन व्हिडिओ कुणालच्या भाषेत तर जरूर लाईक करा व्हिडिओला. नवीन असेल सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.